नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. कारवार अंकोला क्षेत्राच्या आमदाराकडच्यान विविध कामगारीक चालना. बायकार वयताना हल्लो प्रकरण दाखल. टेम्पो अपघातात विद्यार्थिनीले मरण, 6 जण गंभीर जखमी. कार अपघातात 4 जण गंभीर जखमी. कारवार माजाळीचे रंगभूमी कलाकार आशाकांत विधिवश. आतपळ्या सविस्तर खबरो. कारवार तालुक्याच्या ग्रामीण भागात विविध कामगिरीचे भूमिपूजन कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमी केले. एकच दिवसात सुमार 9 कोटीचे अनुदानाचे ग्रामीण अभिवृद्धी निर्माण कामगारीक चालना देऊन सार्वजनिकाला कौतुकीक पात्र झाले. कारवार तालुक्याच्या असनोटी, गाडसाई, चेंडिया या ग्रामपंचायत व्याप्तीच्या ग्रामीण भागात या कामाचे भूमिपूजन केले. या कार्यक्रमात नूतन MLC श्री गणपती उळवेकर, ग्रामीण अध्यक्ष श्री सुभाष गुंगी, कारवार तालुका ग्रामीण भागाचे BJP पदाधिकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते हजर राहून या कार्यक्रमात शोभा वाढली. ಅದು ಲೇಟ್ ಆಗಿದೆ ತೊಂದ್ರೆ ಇಲ್ಲ. ಇದು ಫೆಬ್ರವರಿ 13 तारखेच्या हत्रा तमगेली जास्तीतले मटेरियल आडून हांगा दवरन रोडार बेडार दवरले असला जरा आमका ಇಲ್ಲಿ ಮೆಟಲ್ಸ್ ಅನ್ನು ಇಡುವಂತದಿಲ್ಲ. मशीन हेमी असा नाही. आता एक पटी झाल्यानंतर मशीन एक पटी लायल्यानंतर आम्ही काढची ना ते फुल कंपनी आम्ही MLA जण काम घायलं असा ते काम जाऊ देण्याचं म्हण मुखाल होणार. लोक असे दो मारते रबा सवते रबो म्हणून हे इंटेन्शन लोकांना केले तसे म्हणून आम्ही पुरा चेंज केलं असा. आता मुखाल सगळं बरे जातले आणि हेमी बी ते टायमात तुमकन दितले. आमका जास्तीतले बेगीन कन दिले आम्ही खुशी. आमका काय टेन्शन नाही. पहिली कन दित म्हण आमगे त्याचे भूमिपूजने खातीर जे आमकां जाय आशिल्ले कारवारा खातीर जे श्री श्याम नाईक हेंका बी स्वागत करता. कित्याक केला जाता नंदून आणि सुरेंद्रानं आणि थांबून सांगले आमका हे गाव तुम्ही असोटी कितकन दिला जाता फर्स्ट हो रोड कन दिया मॅडम पहिलेच्यान तुमगे लोक बी हांगा आसात म्हणून सांगले. मागीर हांव सांगले तेका हांव ल्हानपणीच्यान हांगा आमगेल्या आत्याल घरा येत असले आणि हांगा आमी मार्के पुनवेचे दिवस हांगा ती जात्रा जाता. ल्हानपणीच्यान आमगेल्या आत्या घरा सगळे राबून ती जात्रा करून वयता असले आणि हे देवाक बी आमी खूब मानतात म्हणून सांगले तेका. आणि तो तेन्नाचो रोड आणि हो एरिया कशें आसा तशेंच आसा. खूब बेजार दिसता सांगच्याक आमकां. कित्याक काय म्हणल्यार खूब आमकां त्रास जाता असले हे रोडान आमकां यूज जाल्यार बी. कार अपघातात 4 जण गंभीर जखमी. रस्त्यार आड येयल्या गायीक वाचोवच्याक गेले तेन्ना चालकाले गाडयेवेले नियंत्रण चुकून कार रोडाच्या डिवायडराक वचून धडक दिली. ही घटना होन्नावर तालुक्याच्या कासरकोडा लागीं घडली. या अपघातात कारीत आशिल्ल्या 4 जणांक गंभीर मार लागलो. राष्ट्रीय महामार्ग 66चेर भटकलच्यान होन्नावराकडे येत असताना कासरकोड इको बीच वळणा लागीं आड येयल्या गायीक चुकोवच्याक वचून हो अपघात घडलो. चालक चित्रदुर्ग जिल्ह्याचो नेहरू नगराचो शशिकुमार म्हण म्हायती मेळिल्ली आसा. चालका बरोबर आशिल्ल्या मंड्या जिल्ह्याचे धीरज कुमार, चित्रदुर्ग जिल्ह्याच्या नेहरू नगराचे राघवेंद्र आणि श्रीनिवास हेमी जखमी जालात. जखमी जाल्ल्याक उपचारासाठी मंगळूर आस्पत्रेत धाड दिलात. कारवार माजाळीचे रंगभूमी कलाकार आशाकांत विधिवश. कारवार माजाळीचे सुपुत्र, मराठी कोंकणी नाटकाचे उत्तम कलाकार असे नाव मेळयले आशाकांत नाईक हेमी या जगाचो निरोप घेवन विधिवश जाले. ते एक बरे तरेचे रंगभूमी कलाकार आशिल्ले. ते नाटकाचे कलाकार तशेंच दिग्दर्शनय करताले. तेमगेल्या निधनान कारवारच्या रंगभूमीचे खूब मोठे नुकसान जाला. तेमकां कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनला वतीन श्रद्धांजली अर्पण. समाज मागे सांग तू मुंबई आशिल्ली थंय धांवन येलो
मुंबई वचून रिक्षा शिकलो आणि हिंगे रिक्षा घेलो आईन नोकरी आशिल्ल्या ती बुडोवन मारली रे तू कित्याक भिता अगं हा वस्ताद तू कित्याक भिता आता चल धाल म्हणता रे तुवें कित्याक भितरा म्हणून काय नाका हे आशा आता आम्ही खूप दिवसांत मेळनात नाही मागीर पहिले आम्ही एक गाणी म्हणया मुगो शपथ मगा आई शपथ मला बायकार विताना हल्लो प्रकरण दाखल कारवार. एक अज्ञात व्यक्तीन बायक थांबवून आपल्याचेर हल्लो केला म्हण एक व्यक्तीन आरोप करून कारवार चित्ताकुला पोलीस स्टेशनात तक्रार दाखल केला. बाप्पा बरोबर बायकार येत असताना 3 लोकांना आडून आपल्याचेर हल्लो केला म्हण चित्ताकुला पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केला. तक्रार दाखल केलेले व्यक्ती मुडगेचो श्रीधर भंडारी. बाप्पा बरोबर येत असताना पळगेच्या गणेश नगर वयच्या आडका लागीं 3 लोकांनी बायक काढून हल्लो केलो आणि त्याका जिवाची धमकी दाखयली अशें श्रीधर भंडारी हेमी तक्रारीत नोंद केला. पोलीस मुखाल्ली चौकशी करते आसात. सार्वजनिकांक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूंक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकांक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकांन आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूंक सहकार करचे अशें चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. टेम्पो अपघातात विद्यार्थिनीले मरण, 6 जण जखमी. होन्नावर तालुक्याच्या मागोड ग्रामाच्या कट्टोडी क्रॉसा लागीं ही घटना घडली. इडगुंजी नगर बस्ती केरी रस्त्यान संशीकडे वयचो टेम्पो अतिवेगान गेल्ल्यान त्या टेम्पो चालकालो नियंत्रण चुकून टेम्पो पलटी जालो. टेम्पोत प्रवास करची कॉलेज विद्यार्थिनी प्रिंतिस्टा फ्रांसिस मिरांड ही जाग्यार मरण पावली. त्या वेळार जखमी जाल्ले पिदाद लोपिनो, रेकाल मिरांड, केरा मिरांड, रेखा मारियो मिरांड, लिस्टेना मिरांड, फिलोमिना मिरांड हेमी जखमी जाले. जखमीक पुढील उपचारा खातीर आस्पत्रेत दाखल केला. या अपघाताची नोंद होन्नावर पोलीस ठाण्यात झाला. नरसिंहा मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.